अगर अभी तक आपने सोलापुर नामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज अभी सब्सक्राइब करें। महापालिका प्रशासनाचा महापालिका प्रशासनाचा अधीक्षक प्रदेशाध्यक्ष मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्य आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद येथे मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने व महालक्ष्मी नगर या ठिकाणी समस्त नागरिकांच्या वतीने महापालिका आयुक्त यांच्याकडे आमचे गेल्या एक वर्षापासून मागणी सुरू होती। महालक्ष्मी नगर येथे होत्या परिसरात पाणी पाइपलाइन करा म्हणून, परंतु एक वर्षापासून एवढा पाठपुरावा आम्ही केलेला आहे। अनेक वेळा महापालिका आयुक्त प्रशासक यांच्याकडे मी निवेदनही अर्ज दिलो, तक्रारी अर्ज दिलो, परंतु आजपर्यंत महापालिकेला कुठलीही जाग आली नाही। अनेक वेळा आंदोलन करणार आहे म्हणून आम्ही महापालिका आयुक्त यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली। एक वर्ष पूर्ण होत झालाय, परंतु आजपर्यंत महालक्ष्मी नगर या ठिकाणी पाण्याच्या पाइपलाइनवर प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही। म्हणून आज या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेला लोकशाही पद्धतीने बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात करावा लागली, कारण हा विषय माझ्या एकट्याचा नाही, पूर्ण त्या परिसरातल्या 500 नागरिकांचा जनहिताचा विषय आहे। त्या ठिकाणी आज आपण बघितलो तर पाण्यासाठी अशी परिस्थिती आहे, त्या भागातल्या नागरिकांना 3-3 किलोमीटरहून पाणी आणण्याची या ठिकाणी गरज आहे। रात्रंदिवस त्या ठिकाणी नागरिक पाणीसाठी वनवन फिरतात, परंतु शासनाने आजपर्यंत त्यांची कुठलीही दखल घेतली नाही। एक वर्षापासून मानवाधिकार संरक्षण संघटना महापालिकाकडे या विषयावर मागणी करत आहे, अनेक वेळा पत्र दिलो, अनेक वेळा तक्रारी अर्ज दिलो, फक्त तुमच्या मागण्या मान्य करण्यात येईल म्हणून आम्हाला महापालिका पत्र देऊन केळाची टोपली दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे। जोपर्यंत आज आमच्या आंदोलनाची दखल घेत नाही आणि महालक्ष्मी नगर या ठिकाणी पाणी पाइपलाइन संदर्भात महापालिका आयुक्त दखल घेत नाही, तोपर्यंत हा बेमुदत आंदोलन अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे। तत्काळ महापालिका आयुक्त प्रशासक यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही महापालिका आयुक्त यांच्या कॅबिनमध्ये घुसून करणार आहे, कारण 8-10 दिवसांमध्ये आचारसंहिता लागू होणार आहे। महापालिकाने जर दखल घेतली नाही तर आज तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, हे बसलेले सर्व नागरिक सोलापुरातून मुंबईला मंत्रालयात रवाना होणार आहे आणि मंत्रालयात घुसून आम्ही आंदोलन करणार आहे, याची पूर्ण जबाबदारी महापालिका आयुक्ताची असणार, हे आपल्याकडे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो। जय हिंद, जय महाराष्ट्र। व महालक्ष्मी नगर येथील सर्व रहिवासी यांच्या वतीने धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत। का तर बरेच दिवसापासून आम्ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत असताना त्यांना सांगितलेलं असताना महापालिकेने आजपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि आज त्या दखल न घेतल्यामुळे आम्ही सर्वजण समस्त नागरिक आणि मानवाधिकार संरक्षण संघटना सर्व पदाधिकारी आम्ही या धरणे आंदोलनामध्ये सामील होत आहोत आणि याचा पाठपुरावा आपण वारंवार महानगरपालिकेला केलेला असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही। तर इथून पुढे जे काही तीव्र आंदोलन होईल त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
यांच्या कार्यालयामध्ये धडक मोर्चा हे करण्याचं आम्ही जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सय्यद महालक्ष्मी नगर रहिवासी और मानवीय अधिकार संरक्षण संगठना महाराष्ट्र की जानिब से यहाँ पर जो है धरने आंदोलन पूनम गेट पर रखा गया है. हमारी मांगनी महालक्ष्मी नगर के अंदर पानी का पाइपलाइन नहीं है, वहाँ पर रास्ते नहीं है, दिया बत्ती नहीं है. इसके पहले हम लोग जो है महापालिका आयुक्त शीतल तिली उगले मैडम को कई मरतबा जो है निवेदन दे चुके हैं, लेकिन उसका जो है प्रशासन ने अब तक कोई दखल नहीं लिया. और हमारे प्रभाग के दक्षिण भाग के आमदार सुभाष बापू देशमुख इनको भी हमने जो है निवेदन दिया है, लेकिन उस निवेदन का कोई जो है उपयोग नहीं हुआ. तो हम आज के धरने आंदोलन से हम ये बताना चाहते हैं प्रशासन को कि अगर हमारी दखल नहीं ली गई तो हम जो है मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के कैबिन में जाएंगे और हमारी मांगनी हम मांगेंगे. और प्रशासन को हम ये भी बताना चाहते हैं कि महापालिका आयुक्त शीतल तिली उगले मैडम इनके ऑफिस में जाकर हम जो है अपना हक मांगेंगे. जब तक हमारे लिए पानी की पाइपलाइन देंगे हमको, जब तक लेटर नहीं देते जब तक हम ये धरना आंदोलन बंद करने वाले नहीं है. जय हिंद, जय भारत.